मुंबईतल्या आझाद मैदानात आंदोलनकर्त्यांना काल रात्री हुसकावण्यात आलं. आंदोलकांवरती पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचा आरोप करण्यात येतोय. इतकंच नाही तर रात्रीच्या वेळी महिलांनाही हुसकावून लावण्यात आल्याचं आंदोलकांनी म्हटलंय. मुंबईतील मेट्रो कार शेड कांजूर मार्गला का हलवली जातीये हे आता स्पष्ट होत आहे. जमीन सरकारची असल्याचं त्यावेळी सांगितलं पण आता खासगी मालकाला मोबदला देण्याची तयारी सरकारनं दर्शवली आहे असा आरोप भाजप आमदार आशिष शेलार यांनी केलाय. 50,000 कोटींचा फायदा मालकांना व्हावा यासाठीच कार शेड हलवल्याचा टोलाही त्यांनी लगावलाय. राज्यातील 33 कोटी वृक्ष लागवडीची चौकशी करण्याची घोषणा वन राज्यमंत्री दत्ता भरणे यांनी विधानसभेत केली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी याबाबतची मागणी केली होती. वृक्ष लागवड हा तत्कालीन मंत्री देवेंद्र फडणवीस सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट होता. राजकीय आखाड्यासारखा सभागृहाचा उपयोग करू नये अशी अपेक्षा फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत सरळ सेवेतल्या मेगाभरतीसाठी बनावट कंपनीला कंत्राट दिल्याबद्दल आमदार प्रशांत ठाकूर यांनी प्रश्न उपस्थित केला. आयोगाला सक्षम करण्याऐवजी महाआयटीनं शासनाच्या सरळ सेवेतल्या मेगाभरतीसाठी परीक्षा प्रक्रिया राबवायला पात्र ठरवलेल्या 2 कंपन्यांचं नाव काळ्या यादीत असल्याचा आरोप ठाकूर यांनी केलाय. इंधन दरवाढीविरोधात ठाण्यातील काँग्रेस महिला मोर्चानं हटके आंदोलन केलं. पेट्रोल पंपावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रतिमेची आरती करत थाळीनाद आंदोलन करण्यात आलं. यावेळी केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. पेट्रोलचे दर 100 रुपयांपर्यंत गेल्यास ठाणे बंदची हाक महिला काँग्रेसच्या शहर अध्यक्षा शिल्पा सोनोने यांनी दिली आहे. औरंगाबाद जिल्ह्यातल्या सिल्लोड नगरपालिका प्रशासनाविरोधात भाजपनं आंदोलन सुरू केलंय. ही नगरपालिका सेनेचे राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांच्या ताब्यात आहे. 24 तासापासून शोले स्टाईल इथं आंदोलन सुरू आहे. 60 हून अधिक कर्मचाऱ्यांना पालिकेनं कामावरून कमी केलं. त्यांना गेल्या काही महिन्यांपासून पगारही दिलेला नाही. पगार द्यावा आणि पुन्हा कामावरती घ्यावं यासाठी हे आंदोलन सुरू आहे. अमरावती जिल्ह्यात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत असल्यानं 8 मार्चपर्यंत लॉकडाऊन आहे. कोरोनाची साखळी तोडण्यासाठी आणि लोकांना मास्क लावण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून वारंवार करण्यात येत आहे. मात्र शहरातली गर्दी पाहता कोरोनाचा विसर पडल्याचंच या ठिकाणी दिसतंय. अमरावतीच्या हिंदू स्मशानभूमीत कोरोनाबाधित व्यक्तीच्या अंत्यसंस्कारासाठी 4-4 तास वाट बघावी लागतीये. स्मशानभूमीतील गॅस दाहिनीमध्येच केवळ कोरोनामुळे मृत्यू झालेल्यांचे अंत्यसंस्कार होत आहेत. ही संख्या वाढत असल्यामुळे वेळही वाढतोय. पंढरपुरात कोरोनाचे नियम मोडणाऱ्यांना समज देण्यासाठी तहसीलदार सुशील बेल्हेकर आणि गटविकास अधिकारी रविकिरण घोडके रस्त्यावरती उतरले. भंडी शेगाव वाखरी कुरोली या गावांमध्ये त्यांनी कारवाई केली. मास्क न वापरता पारावर किंवा मंदिराजवळ गप्पा मारणाऱ्या ग्रामस्थांना 100 रुपये दंड ठोठावण्यात आला. एकीकडे अशी कारवाई होत असताना वेळापुरात मात्र एका पोलिसानंच आपला वाढदिवस धूमधडाक्यात साजरा केलाय. पालखी चौकात डीजेवरती गाणी लावत धिंगाणा करण्यात आला. कोरोनाचे सगळे नियम धाब्यावरती बसवण्यात आले होते. या प्रकरणी पोलिसांसह इतर 25 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. आठ मार्च पासून राज्यात सुरू होणाऱ्या MBBS परीक्षा ऑफलाईन पद्धतीनंच होणार आहेत. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाने ही घोषणा केली आहे. कोरोनामुळे परीक्षा ऑनलाईन घेण्याची मागणी होत होती. मात्र अनेक ठिकाणी इंटरनेटची सुविधा नाही त्यामुळे ऑनलाईन परीक्षा घेणं शक्य नसल्याचं विद्यापीठानं म्हटलंय. मुंबईत लसीकरणातील 2 दिवसांच्या गोंधळानंतर आज थोडी सुसूत्रता दिसतीये. BKC मधील लसीकरण केंद्रावरती लसीकरण सुरळीत सुरू होतं. कोविन पोर्टलवरती नोंदणीही व्यवस्थित झाली आहे. दुसरीकडे मुंबईतल्या गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये मात्र लसीकरणासाठी गर्दी दिसली. अत्यावश्यक सेवेतल्या कर्मचाऱ्यांपेक्षा ज्येष्ठ नागरिकांचा लसीकरणाला चांगला प्रतिसाद मिळतोय. गर्दी टाळण्यासाठी सेंटरनं कूपन वाटप केलंय त्यामुळे गर्दीला काही प्रमाणात आळा बसलाय. दरम्यान मुंबईतील 29 खासगी हॉस्पिटल्समध्ये 60 वर्षांवरील नागरिकांना लस द्यायला सुरुवात झाली आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यावरच ही लस मिळतीय. लस घ्यायला जाताना ज्येष्ठ नागरिकांनी आधार कार्ड घेऊन जाणं बंधनकारक आहे. मुंबईतील आणखी 29 खासगी रुग्णालयांना देखील परवानगी दिली जाणार आहे.
सलग तिसऱ्या दिवशी औरंगाबादेत लसीकरणासाठी गर्दी बघायला मिळाली. सकाळपासूनच नागरिक रांगा लावून उभे होते, त्यामुळे पालिका त्यांना टोकन देते पण गर्दी कमी होत नाहीये. अखेर पालिकेनं लसीकरण केंद्रांची संख्या 4 वरून 9 वर नेलेली आहे. नागपुरातही लसीकरणाच्या तिसऱ्या दिवशी ज्येष्ठ नागरिकांच्या रांगा पाहायला मिळाल्या. अनेक केंद्रावरती टोकन पद्धतीचा अवलंब करण्यात येतोय. तांत्रिक अडचणी दूर झाल्याचं सांगण्यात येत असलं तरी काही नागरिकांच्या तक्रारी आहेतच. योग्य मार्गदर्शन नसल्यानं लसीकरण केंद्रावरती गर्दी दिसून येते. केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी आज कोरोनावरील लस टोचून घेतली. जालन्यातील जिल्हा शासकीय रुग्णालयात जाऊन त्यांनी ही लस घेतली. लसीकरणानंतर बोलताना भारतात बनवलेली कोरोना लस पूर्णपणे सुरक्षित आहे, नागरिकांनी न घाबरता कोरोना लस घ्यावी असं आवाहन दानवेंनी केलंय. भारतात बनवलेल्या लसींना जगभरातही मागणी असल्याचं ते म्हणाले. माजी क्रिकेटपटू कपिल देव आणि प्रसिद्ध सरोदवादक अमजद अली खान यांनी आज कोरोनाची लस घेतली. दिल्लीतल्या फोर्टिस हॉस्पिटलमध्ये असलेल्या लसीकरण केंद्रांवरती दोघांनी लसीचा पहिला डोस घेतला. कोवॅक्सिन लसीची परिणामकारकता 81% असल्याचं भारत बायोटेकनं जाहीर केलेलं आहे. तिसऱ्या क्लिनिकल ट्रायल नंतर कंपनीनं ही घोषणा केली आहे. कोवॅक्सिन ही लस भारत बायोटेक आणि ICMR संयुक्त संशोधन करून तयार केली आहे. तिसऱ्या ट्रायलमध्ये 25,800 जणांचा समावेश असल्याचं कंपनीनं सांगितलं. या लसीचा वापर आधीच सुरू करण्यात आलाय. कोरोना लसीची जास्तीत जास्त किंमत 250 रुपये निश्चित करण्यात आल्यामुळे नफेखोरीला आळा बसलाय. परदेशी कंपन्या भारत म्हणजे लसीकरणासाठीचं मोठं मार्केट समजत होत्या, मात्र त्यांचा नफा कमावण्याचं स्वप्न धुळीला मिळाल्याचं आरोग्य मंत्रालयानं म्हटलंय. इतकी कमी किंमत या कंपन्यांना अशक्य आहे. विधिमंडळ अधिवेशन सुरू असताना भाजपने कोविडचा भ्रष्टाचार या पुस्तिकेचं आज प्रकाशन केलं. मुंबई महानगर भागातील कोविड संदर्भात महाविकास आघाडीनं खास करून शिवसेनेनं केलेल्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश या पुस्तिकेत केल्याचा दावा भाजपनं केलाय. अनैतिक संबंधातून पोलीस असलेल्या पत्नीनं पतीचा सुपारी देऊन खून केल्याची घटना पालघरमध्ये घडलीय. पुंडलिक पाटील हा रिक्षाचालक होता. या प्रकरणी पत्नी आणि तिच्या प्रियकरासह 5 जणांना अटक करण्यात आली आहे. वसई पोलीस ठाण्यामध्ये कर्मचारी असलेली पत्नी आणि तिचा पोलीसच असलेल्या प्रियकरानं ही हत्या घडवून आणली. खराब जेवण बनवल्याच्या रागातून एकानं मित्राची हत्या केली आहे. हल्ल्यात आणखी एक जण गंभीर जखमी झालाय. मुंबईत दहिसर पूर्वेला राजहंस इमारतीचं बांधकाम सुरू आहे. तिथे हे तिघे काम करायचे. जेवणावरून तिघांमध्ये वाद झाला. यावेळी विनोद नायक यानं दोघांवरती फावड्यानं हल्ला चढवला. आरोपीला या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. चंद्रपूरच्या बाबूपेठ भागात सोनू चांदेकर या 26 वर्षाच्या युवकाची हत्या झाली आहे. फक्त 60 रुपयांच्या जुन्या उधारीच्या वादातून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. आरोपी पवन पाटील याला पोलिसांनी अटक केली आहे. ठाण्यातील गोखले रोडवरील रिचेस ज्वेलर्स आर्केड या दुकानात 2 महिलांनी 3,27,000 सोन्याच्या बांगड्या लांबवल्यात. सेल्समनला बोलण्यात गुंतवून ठेवत त्यांनी दागिन्यांवरती हात साफ केले. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्या महिलांना नौपाडा पोलिसांनी गजाआड केलाय. कल्याण रेल्वे स्थानकात चालत्या पुष्पक एक्सप्रेसमध्ये चढण्याच्या प्रयत्नात प्रवाशाचा तोल गेला, पण TC शशांक दीक्षित यांच्या सतर्कतेमुळे त्याचा जीव वाचलाय. प्लॅटफॉर्मवरती पडणाऱ्या प्रवाशाला पकडत त्यांनी गाडीत चढवलं. ही संपूर्ण घटना CCTV कैद झाली आहे. नाशिकच्या निफाडमध्ये बिबट्याचा संचार वाढलाय. मंगळवारी रात्री औरंगाबाद हायवेवरती एक बिबट्या वाहनाच्या धडकेत जखमी झाला. बराच वेळ हा बिबट्या रस्त्यावरती बसून होता, त्यामुळे ये जा करणारी वाहनं थांबल्यानं काही काळ वाहतूक कोंडीही झाली. या बिबट्याची एक्सक्लुझिव्ह दृश्य Zee24 हाती लागली. उन्हाच्या झळा बसायला सुरुवात झाली आहे. राज्यात सर्वाधिक तापमानाची नोंद अकोल्यात झाली आहे. मंगळवारी अकोल्यात 39.5 सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं, तर त्या खालोखाल चंद्रपुरात 39.4 सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलंय. फेब्रुवारीच्या अखेरच्या आठवड्यापासून अकोल्यात तापमान वाढायला सुरुवात झाली आहे.
जानेवारी आणि फेब्रुवारी 2021 हे 121 वर्षातले सर्वाधिक उष्ण महिने ठरलेत, त्यामुळे येत्या काळात प्रचंड दुष्काळाचा सामना करावा लागू शकतो। गुजरातच्या गांधीनगर IIT ने हा इशारा दिलाय। या उष्णतेमुळे भूजल पातळीत घट होतीये, शिवाय पिकही नष्ट होण्याची शक्यता आहे। भंडारा जिल्ह्यात काही धान खरेदी केंद्रांची गोडाऊन हाऊसफुल झाली असल्याने शेतकऱ्यांची धान खरेदी रखडली आहे। जिल्हा मार्केटिंग अधिकाऱ्यांनी आता नवीन केंद्रांवरती धान खरेदी करावी असे आदेश देण्यात आले, मात्र नवीन केंद्रांवरती 7-12 आधीच्या केंद्रांवर असल्याच्या कारणावरून धान खरेदी केली जात नाही आहे। खरेदी करण्यासाठी 31 मार्च ची मुदत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांवरती नुकसान पत्करून धान विकण्याची वेळ आली आहे। मिरचीचा आगार अशी ओळख असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातील बाजार समितीत यंदा मिरचीची घटती आवक चिंतेचा विषय ठरलाय। त्यात अवकाळी पावसाचाही मिरचीला फटका बसलाय। या स्थितीमुळे यावर्षी मिरचीच्या दरात तेजी असून त्याचा ग्राहकांना ठसका लागणार आहे। सध्या ओल्या मिरचीला 3015 रुपये प्रति क्विंटल तर सुक्या मिरचीला 7500 जवळपास भाव मिळतोय। सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीत राजापुरी हळदीला उच्चांकी 30,000 प्रति क्विंटल दर मिळाला आहे। यंदाच्या हंगामात मार्केट यार्डात हळदीची विक्रमी उलाढाल होण्याची शक्यता आहे। गेल्या 15 दिवसांपासून मार्केट यार्डात हळदीचा हंगाम सुरू आहे। कोरोनामुळे मागणी वाढल्याने हळदीचा दर 30,000 गेलाय। निर्यातीतही 15% वाढ झाली आहे। नागपूर शहराच्या केंद्रस्थानी असलेल्या गांधी सागर तलावाची दुर्दशा झाली आहे। हा भोसलेकालीन तलाव एकेकाळी शहराचं वैभव होतं। तलावाचं सौंदर्यीकरण आणि संवर्धन करण्यासाठी विविध संघटनांनी मूक आंदोलन केलं। तलावात येणाऱ्या ड्रेनेज लाईन बंद करण्यात याव्यात, तलावातील संपूर्ण कचरा साफ करावा अशी मागणी करण्यात आली आहे। पुणे जिल्ह्यातील आळंदीत इंद्रायणी नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न पुन्हा चर्चेत आलाय। नदीपात्रात मोठ्या प्रमाणात फेस दिसू लागलाय। जलपर्णींचं साम्राज्यही पसरलंय, त्यामुळे आळंदीमध्ये आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय। दरम्यान आळंदी नगरपालिकेला खर्च परवडत नसल्यानं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं मदत करावी असं आवाहन नगर परिषद कार्यकारी अधिकारी अंकुश जाधव यांनी केलंय। अमरनाथच्या द युवा युनिटी फाउंडेशनच्या स्वयंसेवकांनी झाडाखाली शाळेचे वर्ग भरवायला सुरुवात केली। कोरोना काळात विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी हे ऑनलाईन शिक्षण देण्यात येतं, मात्र मूळ गावामधील वीटभट्टी कामगारांच्या आदिवासी मुलांनाही सोय उपलब्ध नाहीये, त्यासाठी ही संस्था पुढे सरसावली। राष्ट्रात होणाऱ्या 89व्या साहित्य संमेलनावरती कोरोनाचं सावट आहे। जिल्ह्यात कोरोनाचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय। गेल्या 15 आठवड्यात कोरोना रुग्णांची संख्या 600-700 पोहोचली आहे। राज्यभरातून येणारे लेखक कवी साहित्यिक नाशिकला येतील का याबाबतही साशंकता आहे। मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे 24